आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ओरोस येथील ठाकरे गटाच्या प्रचार कार्यालय उद्घाटनावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पडते, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, कोकण विभागीय अध्यक्ष अर्चना घारेपरब, माजी आमदार प्रवीण भोसले आदी उपस्थित होते. खरं तर आज आपण बघितलं असाल की एके ठिकाणी केंद्रातल्या मंत्र्यांचा उमेदवारी जाहीर झालेली आहे, परंतु या ठिकाणी केंद्रातले मंत्री असलेले त्यांची मुदत संपून सुद्धा ते आज उमेदवारीसाठी दारोदार फिरत आहेत. ही सुद्धा वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यामुळे राऊत साहेबांच्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत, आज किती तुम्ही सर्व या ठिकाणी बद्दल असाल, उमेदवार बद्दल असाल, तरी कोणी उमेदवार दिला तरी त्याचा पराभव अटळ आहे, एवढं मात्र निश्चित आहे. आपल्या विरोधात उमेदवार मिळत नाही ही आपली खरोखरच आपलं यश आहे. आपल्या महाविकास आघाडीचं यश असं मी म्हणतो की महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे खासदार म्हणून आपण जास्तीत जास्त मताधिक्याने आपण निवडून आणि आपण गाफील राहता कामा नये. प्रत्येकाने प्रत्येक मत महत्वाचं आहे. एक दुसऱ्याला आम्ही तो राष्ट्रवादीचा, तो काँग्रेसचा, तो काय करतो असं करूया नको. प्रत्येक मत महत्वाचं आहे, प्रत्येक कार्यकर्ता महत्वाचा आहे, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता महत्वाचा आहे, बंधुभाव महत्वाचा आहे. हे सगळं आपल्याला टिकून आपल्याला विनायकजी राऊतांना विजयी करायचं आहे आणि निश्चित विजयी करायचं आहे. 2 कोटी लोकांना दरवर्षी नोकऱ्या देणार, 15 लाख रुपये लोकांच्या खात्यामध्ये टाकणार, महागाई कमी करणार. ती महागाई कशी 10 वर्षामध्ये वाढली आहे, बेरोजगारी कशी वाढली आहे, लोक कसे रोजगारावर असणारे, नोकरीला असणारे कसे बेरोजगार झाले, कसे उद्योगधंदे बंद पडले, जीएसटी कशा चुकीच्या पद्धतीने लागू केल्यामध्ये हजारो उद्योगधंदे कसे बंद पडलेले आहेत, नोटबंदीमुळे कशी देशाची वाट, अर्थव्यवस्थेची वाट लावलेली आहे. हे कार्यकर्त्यांना आपल्याला थोडे पॉइंट सांगावे लागतील बूथवर काम करणाऱ्या लोकांना. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत. साहेब, तुम्ही कधी आम्हाला हात मारा, आम्ही आपल्या बरोबर आहोत. आपला विजय 4 जूनला मला वाटतं मतमोजणी आहे. 100% इथूनच आपली विजय यात्रा निघणार आहे. शिवसैनिक बांधव, आज पुन्हा एकदा साहेबा पुन्हा एकदा निवडणुकीला उभे आहे. खरं तर ही हायट्रिक आहे, क्रिकेटच्या भाषेत बोलायला गेलं. आपले खासदार साहेब कसे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, पण केंद्रातलं सरकार ज्यांनी आज वॉरंटी आणि गॅरंटीची भाषा करतायत त्यांनी आता इतके वर्ष काय केले? महागाई वाढवली, महिलांवरचे अत्याचाराचं प्रमाण वाढलंय आणि हे शिवधनुष्य पेलण्याची हिंमत ही आता विरोधकांना त्या ठिकाणी होत नाही. एक जवळजवळ निवडणुकीचा अर्धा काळ, लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आणि जवळजवळ अर्धा काळ त्या ठिकाणी आता संपत आलेला आहे. एका बाजूला धनसंपत्ती येईल, एका बाजूला जमीन बळकावणारे येतील, एका बाजूला रस्ते चोरणारे येतील आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांचा आपला माणूस म्हणून आघाडीचा उमेदवार विनायकराव ज्या वेळेला येईल त्यावेळेला मला खात्री आहे, माझ्या कोकणवासियांवर विश्वास आहे, माझ्या कोकणातल्या देवदेवता, सर्व धर्मीय देवदेवतांवर विश्वास आहे आणि माझा विश्वास आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास आहे. त्यांनी जो विश्वास दाखवला, आघाडीच्या नेत्यांनी जो आशीर्वाद दिला, हा आमच्यासाठी करोड करोड म्हणजे खोक्यांपेक्षा खूप मोठा आहे. त्यामुळे वैभव नाईक काय किंवा मी काय, आज आम्ही खोक्यांच्या मागे न जाता, ईडीच्या किंवा इतर कोणत्याही पोलीस यंत्रणेला न घाबरता आमची निष्ठा आणि आमची श्रद्धा त्या दैवताशी कायम ठेवली, मरेपर्यंत कायम राहणार, त्यामध्ये कोणती शंका बाळगायचं कारण नाही. आणि म्हणून आज दुर्दैवाने कोकण हे खाबुगिरी करणाऱ्या धनदांडग्यांचं कुरण बनलेलं आहे आणि या कोकणावर भाजप प्रणित आणि शिंदे गटाच्या प्रणित अनेक संकट, अनेक समस्या या कोकणामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. अगदी मागच्या आठवड्यामध्ये लादलेलं सिडकोचं प्राधिकरण सिंधुदुर्गात सहित कोकणच्या 4 जिल्ह्यातल्या 1635 गावावर
ग्रामपंचायती काढून टाकायच्या, नगरपंचायतीतले काही भाग काढून टाकायचे आणि थेट ते सिडकोच्या ताब्यात द्यायचे. आणि सिडकोच्या ताब्यात दिल्यानंतर सिडकोचा मनमानी कारभार, सरपंचांना उद्या किंमत राहणार नाही, पंचायत समितीला किंमत राहणार नाही. सिडकोच्या ताब्यात गेल्यानंतर सिडकोच्या अधिकाऱ्यांचा चाललेला मनमानी कारभार आणि त्या अनुषंगाने या 284 गाव जे सिंधुदुर्गाचे आहेत त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणची बनवली गेलेली जाणारी नियमावली, डीसी रूल आणि रिझर्वेशन हे आपल्या बोकांडी बसवणार आहे. याचं कारण असं आहे की आता कोकण रेल्वे झाली, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आता सिंधुदुर्गातला तर 100% झाला, रत्नागिरीचा सुद्धा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. पश्चिम घाट पट्ट्यातला सह्याद्री मार्ग होणार आहे आणि कोस्टल रोड सुद्धा होणार आहे. 10,000 कोटी रुपयाची तरतूद त्यावेळेला उद्धवजी ठाकरेंच्या सरकारने केली होती आणि तो कोस्टल रोड सुद्धा होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने रस्त्याच्या जवळची जमीन ताब्यात घ्यायची सिडकोच्या माध्यमातून लोकांची आणि ती धनधान्याला विकायची. आज पूर्ण दोडामार्ग परप्रांतीयांच्या ताब्यात गेला, देवगड परप्रांतीयांच्या ताब्यात गेला, रत्नागिरी परप्रांतीयांच्या ताब्यात गेला. ती सगळी जमीन सिडकोच्या माध्यमातून तिथे द्यायची. ग्रामपंचायती असले तर ग्रामसभा विरोध करतील म्हणून सिडको तिथे आणायचा. हा कुटील डाव आम्ही आघाडीच्या लोकांनी हाणून पाडायचं ठरवलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.